तर चाकणकर खरात प्रकरणावर तटकरेंनी मौन बाळगलेलं आहे. महाडमध्ये तटकरे यांनी चाकणकर यांच्यावर बोलणं टाळलेलं आहे. जेव्हा मला बोलायचं असेल तेव्हाच बोलेन. चाकणकरांवरील प्रश्नावर तटकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी होती. सर प्रतिक्रिया काय नेमकी? कारण मागणी होतीये, विरोधक मागणी करतात सर. आजचा क्षण हा वेगळा आहे. या क्षणाचं महत्त्व देशात आणि जगात मोठ्या प्रमाणावरती आहे. योग्य वेळेला ही भूमी ही क्रांती जर ऐका ना साहेब, मला माझा बोलण्याचा घटनेने अधिकार दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मरण करतो त्यावेळेला. तर मला ज्या वेळेला मी बोलायचं आहे तेवढंच बोलेन. मला ज्या वेळेला त्या विषयावरती बोलायचं आहे त्याला नक्कीच बोलेन. धन्यवाद. ठीक.